नमस्कार सर्वांना. तर आज मी आपल्याला बोट मोडणं हे चांगलं असतं की वाईट असतं या विषयावरती माहिती सांगणार आहे. विषय अगदी साधा आहे, साधा वाटतो पण तितकाच महत्त्वाचा आहे. आता आपल्यापैकी बरेच जणांना अशी सवय असते की बसल्या ठिकाणी आपण टीव्ही पाहत असतो किंवा गप्पा मारत असतो, कळत न कळत आपण बोटं मोडतो, बोटं मोडली जातात. तर हे कितपत योग्य आहे किंवा ह्याचे काही परिणाम होऊ शकतात का? तर चुकून कधीतरी बोटं मोडल्यामुळे काही हानी होऊ शकत नाही, इजा पोचू शकत नाही. पण जर तुम्हाला वारंवार असं करायची सवय असेल, वरचेवर ही सवय असेल किंवा एक हॅबिट कशी झाली असेल किंवा काही जणांना बोटं मोडल्याशिवाय बिलकुल चैन पडत नाही किंवा त्यांना मानसिक समाधान मिळत नाही, असं जर असेल तर कुठेतरी इन द लॉंग रन नक्कीच तुमच्या बोटांची जी हाडे आहेत, जे सांधे आहेत, त्यांना इजा पोचू शकते. त्या ठिकाणी जे सांधे आहेत तिथे डिजनरेशन होऊ शकतं, डिजनरेशन ऑफ द जॉईंट्स असं म्हणतात त्याला. ते सांधे खराब होऊ शकतात किंवा तिकडे इन्फ्लमेशन म्हणजे सूज येऊ शकते आणि आर्थरायटिस. तर आता अनेक जण असे म्हणतात की बऱ्याच वेळा आमचे जे हातांची बोटं आहेत ती सुन्न होतात आणि तिथे कुठेतरी टेन्शन निर्माण होतं किंवा एक प्रेशर असं तयार होतं आणि हे रिलीज करण्यासाठी आम्ही ती बोटं मोडतो किंवा ती बोटं ओढतो आणि आम्हाला मग ती रिलॅक्स फील होतं. इथे आणखीन एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की ज्यावेळी बोटं मोडली जातात त्या ठिकाणी पेन्स झाले नाहीत पाहिजे. जर समजा तुम्हाला पेन्स झाले तर ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. जर पेन्स झाले नाहीत तर बिलकुल काळजी करायची काही गरज नाही. आता आणखीन एक गोष्ट अशी आहे की ज्यावेळी आपण बोटं मोडली जातात त्यावेळी एक कट्ट असा आवाज येतो. त्याला क्रॅकलिंग साऊंड किंवा पॉपिंग साऊंड असंही म्हटलं जातं. तर हा आवाज कशामुळे होतो? तर आपली जी बोटाची जी सांधे आहेत त्याच्या भोवती एक आवरण असतं, त्याला जॉईंट कॅप्सूल असं म्हणतात आणि ह्या कॅप्सूलमध्ये एक फ्लुइड असतं, सायनोव्हियल फ्लुइड, एक द्रव्य असतं. ह्या सायनोव्हियल फ्लुइडचं कार्य काय? तर इट हेल्प्स इन ल्युब्रिकेशन, इट ॲक्ट्स ॲज अ ल्युब्रिकंट आणि ते ग्रिसिंगचं काम करतं. दोन हाडांच्या मध्ये घर्षण होऊन देत नाही. तर ह्या फ्लुइडमध्ये गॅसेस असतात, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड, गॅस बबल्स तयार होतात आणि ज्यावेळी आपण जी बोटं मोडली जातात, ज्यावेळी आपण बोटं मोडतो त्यावेळी हा आवाज होण्यामागचं कारण म्हणजे हे जे गॅस बबल्स जे तयार होतात ते रिलीज होतात, ते ओपन होतात, बस्ट फुटतात, म्हणून हा आवाज. आणखीन एका थिअरीनुसार जे मसल्सचे बाय प्रोडक्ट्स असतात, क्रिएटिन कायनेज, क्रिएटिन फॉस्फेट, ह्याच्यामुळेही हा आवाज होतो. तर जर आपल्याला ही सवय असेल वारंवार बोटं मोडण्याची तर नक्कीच ती थांबवावी. आणि ही माहिती आहे छोटीशी, अनेक जणांना ही माहिती नसते ह्या गोष्टींची. तर ह्याकरिता हा छोटासा व्हिडिओ. आशा आहे ही माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटू असेच अनेक व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोवर नमस्कार.